सोशल मीडिया प्रीति बंधु बांधवांक नानी मागील नमस्कार. मस्त काळ झालं बाई. इंडिया ಅಂತೂ 2 महिने गमत कोण हंगतना स्प्रिंग सीजन मळारी खेळणं आमक गार्डनिंग जोर बिझी असताची बाई. मस्त रोज सात जात असं तशी मस्त नमन्या फुल्ल असाची तुमका एकक व्हिडिओ अंतू पेडयता आईची अंतू तुमका रोज गार्डनाचे एक झलक पेडयत अस तशींची कित माईल उठू आम्ही गेले वर्तलाप बेब्बू खाल्लेले एक पण जादीक जात अस ताजी विषयारी एंडाचे रोज गार्डनाचे नंतर कप्पे खाल्लेले विषयारी एक व्हिडिओ घालत अस येता. नमस्कार. हा नानी माई खई अशिली निप्पन बशिलवा इंडियाद कोणेतरी अप्रूपा मनीष झाले मग तू 2 महिने इंडिया गमत नवा. हा तू गेली घराला गी जयमस्मृती कन्नಡ मनीषी ती म्हणाली ಅವರು नानी माई ಇಂಡಿಯಾದಲ್ಲಿ ಗಮ್ಮತ್ ತಿರುಗಿ ಕಪ್ಪೆ ತಿಂದು ಬಂದಿದ್ದಾರೆ म्हणून कप्पे खाऊन येईल की बेब्बा इवे तू वेजिटेरियन म्हणून लिखील हा मे नानी माई कसं कर मग बेब्बा पुरा चायनीज आवरी खाऊन येऊचे. हरिद्वारांतू आमगेले काशीमठ आश्रमांतू मस्त कप्पे जाता. कप्पे म्हणारी सांगता कसं रे म्हणून ताजी तांनी लायक उपकारी कप्पे शिजोचे पुरा करताची कप्पे खातवे म्हणते मग एक पुट बहीण जालारी हंगस ताजे गुट्ट ऐक मी नाव यादामणी अंग कप्पे जाता कप्पे मला तुमका बेबनवे कन्नडान कप्पे म्हळारी कन्नडान कप्पे म्हळारी आम्ही कप्पे मलयाळान कप्पे म्हळारी कन्नडान बेबनवे. तुम्ही केरळात त्याबद्दलची बडी घणांग बड्डी गणांग पण सांगताय तमिळान आमगेल बसन कप्पे कसं करताची ताजेन कप्पे सुक्यां करताई उक्करी करताई अंदे करताई मारे पियावू सवाळ पियावू वेळतुळी सगळ्यान गशी करताई तशी पालतून करताई अशी शिजोने खाताची शिजोनी खाताई सबा शिजोन मीरे लावून खाताई लाईक जाता. हे सगळं केरला खाणाची वय लाईक जाता. एक माय कळी न मात कप्पे मला कसले बेबू मला कसले म्हणून आणि केरळांतू बड्डी कणगाक कप्पे म्हणची बड्डी कणंग बद कसं लायक बड्डी कणगा कचरी बड्डी कणंग शिजयले बड्डी कणगा बजो लायक जाता. वय चला मक्का बिब्बा उपकर मला भारी आजी आमका बिब्बो बेब्बो नाही बिब्बो कुमटाद कोण हळले मेगे राज्याले रेसिपी ब्रेकफास्ट तक्का के नाही पुरी उठू बिब्बा उपकरी खाऊची शिली बिब्बा सीझन आणतो तशी आजी बेब्बो सॉरी बिब्बा उपकरी तू यो आणि रोज से घेऊन बस इथे येता. वासंतिक कुसुमातुन वासंतिक कुसुमातुन तूच मधुर हासतोस मेघांच्या धारातुन प्रेमरूप भासतोस कधी येशील